नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचा लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। शक्तीपीठसाठी केसरकरांनी सुचवला नवा ऑप्शन। अनिल परबांवर भडकले रामदास कदम आणि कणकवलीच्या उड्डाणपुलाखाली अतिक्रमण कायम। आता पाहूया सविस्तर बातम्या। आमदार दीपक केसरकर यांनी तिलारी धरण परिसरात दौरा केला। या परिसराचा विकास मलेशियाच्या धर्तीवर केल्यास फायदा होईल असा विश्वासही व्यक्त केला। या पाहणी दौऱ्यावेळी तिलारी कार्यकारी अभियंता विनायक जाधव पदाधिकारी उपस्थित होते। याबाबत त्यांनी सावंतवाडीत पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे। भागातले देश ओळखले जातात। आज ते पर्यटनामधले आघाडीचे देश ओळखले जातात आणि तिथे जर तुम्ही जाऊन बघितलं तर साधारण एखादा जर हॉटेल असेल तर त्याची साईज सुद्धा 500 रूमपासून सुरुवात असते आणि सगळ्यात मोठा आहे ते 7000 रूमचा हॉटेल आहे। ही सगळी प्रगती होत असताना सगळी पर्यटनाच्या माध्यमातून प्रगती घ्यायला हवी आणि विशेषतः जे जगातले उत्कृष्ट अम्युजमेंट पार्क आहे ते अम्युजमेंट पार्क या विभागामध्ये इथे आहे आणि त्याच्यामुळे तिलारीला ज्यावेळेला अम्युजमेंट पार्क होईल त्यावेळेला ती डेव्हलपमेंट ती आंतरराष्ट्रीय दर्जाची व्हावी असं सातत्याने मला सुद्धा वाटतं। आपले खासदार आणि माझे मुख्यमंत्री राणेसाहेबांची सुद्धा तशी इच्छा आहे। त्याच्यामुळे ही पाहणी केल्यानंतर आपण तिलारीचं तर टेंडर काढलेलं आहे, म्हणजे डॅम पार्कचं आहे, परंतु ते आंतरराष्ट्रीय दर्जाचा वापर याच्यामध्ये काय काय नव्याने करायला लागेल सगळं ते सर्व आणि आलं तर तुम्ही मैसूरला जाऊन वृंदावन गार्डन कशा रीतीने डेव्हलप केलं पाहिजे। तिलारीला हे अम्युजमेंट पार्क उभं असताना त्याच्यामध्ये वृंदावन गार्डनसारखं एखादं सुंदर गार्डनसुद्धा असावं, अम्युजमेंट पार्कसारखं या सगळ्या सुविधा असाव्यात, स्टुडिओज असावे। त्याच्यानंतर जे आपण कलाकार तयार होतात त्याच्यासाठी जी इन्स्टिट्यूट असते ते अशा इन्स्टिट्यूट्स त्या ठिकाणी असावे। असं जर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह हे झालं तर मोठ्या प्रमाणात गोव्याला येणारे पर्यटक हे तिलारीकडे वळू शकते आणि तिलारी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन केंद्र म्हणून विकसित होऊ शकेल। जर आहे तर संपूर्ण तेढावण तालुक्याला होईल तसंच सावंतच्या काही भागाला सुद्धा विस्तृत होईल याची मला खात्री आहे। त्याच्यामुळे हे करत असताना एकाच ठिकाणी नाही तर ज्या ज्या ठिकाणी अशा संधी उपलब्ध आहेत उदाहरणार्थ लॉस्ट वर्ल्ड नावाचं एक प्रोजेक्ट केलेलं आहे सिंगापूरमध्ये आणि त्याचं प्रतिकृती आपल्याकडे करता येईल, अम्युजमेंट पार्क चांगल्यापैकी करता येतील। तर हे सगळं करत असताना छोट्या प्रमाणात पर्यटक आज सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे वळाला तर त्याचा फायदा युवकांना होतो, त्याचा फायदा आपल्याकडच्या उद्योगांना होतो आणि निश्चितपणे आपली प्रगती एका विशिष्ट वेगाने होऊ शकेल। त्याच्यासाठी मी आता सुरुवाती गाडीला पुन्हा एकदा भेट देतोय त्यांनी आणि जरी सुरुवातीला आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नसला तरी पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी येतील तशी मी अपेक्षा करते। मुंबई गोवा महामार्गाच्या अत्यंत दयनीय अवस्थेविरोधात शिवसेना आता आक्रमक झाली आहे। या रस्त्याच्या कामातील दिरंगाई आणि निकृष्ट दर्जाचा निषेध करण्यासाठी 13 ऑगस्टला कुडाळ तालुक्यातील हुमरमळा इथं चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे। या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन शिवसेनेच्या नेत्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला केलं आहे। मुंबई गोवा महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे। खरं तर हा महामार्ग 11 वर्षापूर्वी सुरू झाला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला, परंतु 11 वर्षातच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत। त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर गेल्या वेळी
रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री त्यांनी सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून, परंतु वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही 1 वर्ष पूर्ण होण्याची वस्तुस्थिती या रस्त्याची आहे। आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख संदेश पारकर, माजी आमदार परशुराम जुप्परकर, सत्यजित सावंत, शिवसेनेचे सावंतवाडीचे जिल्हा बाबुराव धुरी आणि युवा सेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली 14 तारीखला शिवसेनेतर्फे 13 तारीखला शिवसेनेतर्फे घुमरमाळा येथे रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात येणार आहे। खरं तर हा रस्ता होण्यासाठी नितीन गडकरींनी खरं तर बाकी संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींनी अनेक रस्ते केलेत, परंतु हा रस्ता होऊ शकला नाही। नितीन गडकरी सुद्धा ह्याला जबाबदार आहेत, कारण या रस्त्याचे ठेकेदार अनेकदा बदलले गेलेत। जे ठेकेदार होते त्यांनी सुद्धा निकृष्ट काम केल्यामुळे हे रस्ते अनेक ठिकाणी आता पण रस्त्याची पडझड होते किंवा खचत आहेत आणि त्यामुळे सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला जाग येण्यासाठी मुंबईतील चाकरमानी दरवर्षी येतात, दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांना त्रास होणार आहे आणि त्यामुळे सरकारला जाग येण्यासाठी, लोकांमध्ये जागृती होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन 13 तारीखला घुमरमाळा येथे होणार आहे। चंद्रकांत दादा पाटील एकदा अशाच प्रकारचा फेरफटका मारला आणि खड्डे बुजवून सांगितलं। त्यानंतर रवींद्र चव्हाण स्वतः बांधकाम मंत्री असून दोघेही बांधकाम मंत्री होते। चंद्रकांत दादा पण बांधकाम मंत्री होते, रवींद्र चव्हाण पण बांधकाम मंत्री होते, पण त्यांच्यानी काही झालं नाही। आताचे पण पालकमंत्री तशाच प्रकारे सांगतायत खड्डे बुजवणार, खड्डे बुजवून आम्ही काम करणार 15 तारखेपर्यंत। पण खड्डे बुजवणार ते कशाने बुजवणार? कारण खड्डे बुजवतात हे उपकार करत नाहीयेत। ठेकेदाराला प्रत्येक वर्षी 10% पैसे दिले जातात, त्याप्रमाणे ठेकेदाराला पैसे देतात। त्यामुळे जनतेवर उपकार मंत्री करत नाहीयेत, जनतेवर उपकार पालकमंत्री करत नाहीयेत। तर जनतेच्या पैशातले जे पैसे ठेकेदाराला मिळत आहेत 10% त्या 10% ठेकेदार आपली देखभाल दुरुस्ती करत नाहीये। त्या विरोधात पण आम्ही हे आंदोलन आहे। नितीन गडकरी यांनी सुरुवातीची पायाभरणी केली त्यावेळी सांगितलं होतं की 100 वर्ष या रस्त्याला काय होणार नाही। आता 100 वर्ष कोण या रस्त्याचं काय होणार नाही होणार हे बघण्यासाठी कोणी नाही आहे, पण 15 वर्ष तरी आम्ही बघतोय, वारंवार हे सांगितलं जात आहे। पण 15 वर्षातच हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला आहे। बऱ्याच लोकांचे या ठिकाणी अपघातामध्ये प्राण गेलेले आहेत आणि म्हणून हे खड्डे जे आहेत पूर्णपणे मला वाटतं अगदी रायगडपासून असेल गोव्यापर्यंत जे काय खड्डे पडलेले याचा निषेध म्हणून आम्ही 13 तारीखला चक्काजामच्या या ठिकाणी आंदोलन करतोय। त्याचबरोबर जे काही यामध्ये जी काही आरो लाईनच्या बाहेर सुद्धा जी काही आहे त्याच्यामध्ये काही लोकांना जे पक्षीय लोक आहेत पक्षाचं राजकारण करून त्यांचे स्टॉल किंवा त्यांची दुकानं जी आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी हायवेच्या अधिकाऱ्यांकडून पाडली जात आहेत। तर त्या हायवेच्या अधिकाऱ्यांच्या मनमानीच्या विरुद्ध सुद्धा हे आम्ही आंदोलन करतोय की बघून त्यांचे स्टॉल पाडण्याचं काम हायवेचे एक्झिक्युटिव्ह असतील, त्यांचे अधिकारी असतील, वारंवार त्यांना निवेदनं देऊन ते त्या पद्धतीने जे काय अतिक्रमण म्हणून सांगतायत, पण पक्षीय त्या ठिकाणी बोट ठेवून त्या ठिकाणी विशिष्ट विरोधी पक्षाच्याच लोकांची त्या ठिकाणी असलेले दुकानगाळे पाडण्याचं काम या प्रशासनाकडनं केले जात आहे। आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात या ठिकाणी उद्या 13 तारीखला आंदोलन करतोय। शिवसेनेच्या वतीने जरी आम्ही आंदोलन करत असलो तरी याच्यामध्ये जिल्ह्यातील जनतेला त्रास होतोय, व्यापाऱ्यांना त्रास होतोय, ट्रान्सपोर्टचा जे व्यवसाय करणारे त्या ट्रान्सपोर्टवाल्यांना सुद्धा त्रास होतोय आणि म्हणून सर्व लोकांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर आवाहन करतोय। आणि निश्चितच भविष्यात शासनाला या ठिकाणी बांधकाम विभागाला जर या नॅशनल हायवेच्या जर जाग आली नाही तर ह्यानंतर सुद्धा गणपतीनंतर सुद्धा पुन्हा ह्या नॅशनल हायवेच्या विरुद्ध तीव्र आंदोलन या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने पुन्हा उभं केलं आहे। नॅशनल हायवेचा पूर्णपणे दुरावस्था झालेली आहे। गेली अनेक वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे। अनेक अपघात या निमित्तानं या सगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी होत आहेत। हळवल असेल, उमरमाळा असेल आणि अनेक वर्ष अनेक नेते, बांधकाम मंत्री असतील, केंद्र सरकारचे मंत्री असतील, इथले सगळे नेते असतील, मंत्री असतील, सातत्यानं हा रस्ता आपण दरवर्षी त्या ठिकाणी पूर्ण करणार अशा प्रकारचं आश्वासन देतात। पण गेली 12 ते 15 वर्ष झाली हा रस्ता अजूनही त्या ठिकाणी पूर्ण झालेला नाही। खरं तर
जिल्हावासियांच्या वतीनं शिवसेनाच्या वतीनं एक फार मोठं आंदोलन ओसरगावच्या टोलच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी जिल्हावासियांनी आणि शिवसेनेने केलेलं होतं. वैभव नाईकरांनी त्याचं नेतृत्व केलेलं होतं आणि जवळजवळ अनेक वेळा आंदोलनं झाली, केसेस त्या ठिकाणी झाल्या. पण त्यावेळी दिवसाला 7 ते 7.5 लाख रुपये टॅक्स हा टोल हा त्यावेळी घेण्याचं ठरलेलं होतं आणि टोल वसुलीसाठी ते अधिकारी किंवा कर्मचारी त्या ठिकाणी ती सुरुवात करत होते. असं असताना पुन्हा एकदा जिल्ह्यातले सर्व शिवसैनिक, जिल्ह्यातली जनता, व्यापारी सगळे आम्ही एकत्र आलो आणि मी सांगतो आपल्याला वर्षाला जवळजवळ 24 ते 25 कोटी रुपये एवढी रक्कम गेली 3 वर्ष म्हणजे जवळजवळ 70 ते 75 कोटी रुपये हे जनतेचे त्या ठिकाणी वाचलेले आहे. म्हणजे ते आंदोलन जर आम्ही केलं नसतं तर हा सगळा जो नाहक भूर्दंड टोलच्या माध्यमातून जनतेला त्या ठिकाणी भरावा लागला असता. आणि म्हणून अशा प्रकारे अन्याय जो काय या जिल्ह्यातल्या जनतेवर करायचा आहे, रस्ता पूर्ण करायचा नाही. अनेक त्या ठिकाणी लोक अपघातामध्ये मृत्यूमुखी पडले, अनेकांना त्या ठिकाणी अनेक त्यांचे अवयव निकामी झाले, त्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळाली नाही. आजही त्या ठिकाणी तशाच प्रकारचे अपघात होत आहेत. रस्त्यांची वारंवार दुरावस्था झालेली आहे आणि म्हणून याच्यावर आवाज उठवण्याच्या करता 13 तारीखला सिंधुदुर्ग शिवसेनेच्या वतीनं चक्का जाम अशा प्रकारचं आंदोलन आम्ही कुडाळ तालुक्यातल्या उमरमळा त्या ठिकाणी घेणार आहोत. शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये उपस्थित राहावं, जिल्ह्यातल्या जनतेने सुद्धा या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन या तुमच्या माध्यमातून सिंधुदुर्गातल्या जनतेला त्या ठिकाणी करू. दोडामार्ग तालुक्यातील अम्युजमेंट पार्क जाहीर झालेल्या तिलारीसह मळगाव आणि रेडीपर्यंतचा विकास होण्यासाठी कोकणकडे येणारा शक्तीपीठ महामार्ग दोन्ही ठिकाणी विभागून जावा यासाठी मुख्यमंत्र्यांनी फेर आदेश दिले आहेत. याबाबत सकारात्मक निर्णय झाल्यास निश्चित त्याचा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला होईल असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. विशेषतः त्या भागामध्ये केबल कार येणं आवश्यक आहे, कारण जिथे मी केलं तिथं केबल कार हे वैशिष्ट्य त्याच्यामुळे मागेल देतील रे तसं केबल कार होईल शक्य आहे. त्यांना तिथे जर नवीन कॉन्क्रीटचा रस्ता आहे त्यांना जर अनेकचे पैसे मिळाले आणि तो जर डबल रोड नेला. आमचा नवीन प्रस्ताव असं चालू आहे की येणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग आहे तर 2 ठिकाणी विभागून जर तिलारी मार्गे गेला आणि मळगाव मार्गे रेडीला गेला पण त्याचा फायदा होऊ शकेल. त्याच्या फेर हे करण्याचे आदेश हे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. निश्चितपणे चांगला असं डेव्हलपमेंट हे होत असताना आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्याला डेव्हलपमेंट होते त्याला तिथे चांगले रस्ते लागतात, चांगलं पार्किंग लागतं. या सगळ्याशी त्या भागामध्ये निर्माण झालं त्या भागाचा पूर्णपणे रस्ता असेल. कणकवली शहरातून जाणाऱ्या उड्डाण पुलाखालील अतिक्रमणाबाबत पालकमंत्री नितेश राणे यांनी आदेश दिले होते. मात्र या आदेशानंतरही संबंधित शासकीय विभागाकडून काहीच कारवाई झालेली दिसत नाही. याबाबत कोकणसात लाईव्ह दैनिक कोकणसातनं वृत्त प्रसिद्ध केलं. त्यानंतर जाग आलेल्या प्रशासनानं कारवाई करण्याचा घाट घातला खरा, पण हे अतिक्रमण जैसे थेच राहिलं. नेमकं काय घडलंय पाहूया. कोकणसातच्या बातमीनंतर पोलीस, नगरपंचायत, आरटीओ विभागाची मंडळी सोमवारी सकाळच्या सुमारास उड्डाण पुलाखाली उतरली. मागील वेळेप्रमाणे यावेळेसही केवळ वाहनधारक, विविध विक्रेते यांना आपापली वाहनं, दुकानं हटवण्याच्या सूचना आणि दंडात्मक कारवाईचा इशारा या अधिकारी मंडळींकडून दिला गेला. कणकवली शहरातून जाणाऱ्या उड्डाण पुलाखाली गेली अनेक वर्षाचे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे ते हटविण्याबाबत संबंधित शासकीय विभागांकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याबाबत कोकणसात लाईव्ह व दैनिक कोकणसातने वृत्त प्रसिद्ध केले व त्यानंतर आज सोमवारी सकाळच्या सुमारास संबंधित अधिकारी मंडळी उड्डाण पुलाखाली अवतरली खरी, मात्र ही मंडळी कारवाई करण्यासाठी अवतरली की फक्त हे नाटक होतं, हा दिखाऊपणा होता, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. कोकणसात लाईव्ह व दैनिक कोकणसातने वृत्त प्रसिद्ध केल्याच्या नंतर कणकवली नगरपंचायत प्रशासन, आरटीओ विभाग, कणकवली पोलीस आदींची पथके सोमवारी सकाळच्या सुमारास उड्डाण पुलाखाली दाखल झाली. येथे जे काही वाहन चालक, वाहनधारक आहेत, काही स्टॉल व्यावसायिक आहेत, त्यांना फक्त तोंडी सूचना केल्या गेल्या. काही वाहने आहेत जे हटवण्याचा फक्त प्रयत्न केला गेला. मात्र एकंदर लक्ष दिलं तर असं लक्षात येतं की फक्त यांनी नाटकच केलेलं आहे.
येथे प्रत्यक्षात कोणतीही कारवाई झालेली नाही। साहजिकच ही मंडळी नेमकी येथे कशासाठी आली होती असा प्रश्न आता कणकवलीकर नागरिक विचारू लागले आहे। यामध्ये आरटीओ विभागाचे मोटर वाहन निरीक्षक संदीप भोसले, त्यांचे कर्मचारी, कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव, पोलीस तसेच नगरपंचायत विभागातर्फे प्रशासकीय अधिकारी अमोल अघम, नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते। वाहन चालक मालक संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन कारवाई सत्र रोखण्याचा प्रयत्न करतानाच कणकवली शहरात पार्किंगसाठी जागाच नसल्याचा मुद्दा उपस्थित केलाय। ज्यावेळी ब्रिजचं काम आलं त्यावेळी आम्ही तो सांगितलं, त्यावेळी जोपर्यंत तुम्हाला तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुम्ही ब्रिजच्या खाली गाडी लावा। हे मी कमर्शियल गाड्यांचं बोलतो, प्रायव्हेट गाड्यांचं बोलत नाही। कमर्शियल जेवढ्या गाड्या आहेत त्या कमर्शियल सगळ्या गाड्यांचं मी बोलतो। त्याच्यामुळे जोपर्यंत तुम्ही टर्मिनल आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही याच्या ब्रिजच्या खाली गाडी घालणार नाही। आणि जर तुम्ही आमच्यावर केस जर घातलात तर सगळे युनियन मार्फत आम्ही तुमच्या पुढची कारवाई आमच्या पद्धतीने करणार। पहिला चक्का जाम आणि आम्ही तुम्हाला सांगणार की आम्हाला पहिला टर्मिनल द्या आणि रिसर देतो, त्याचा प्रश्नच नाही। आम्ही आतापर्यंत रितसर झालो, आम्ही कुठच्या वाकड्या मार्गाला नाही जात आणि वाकड्या मार्गाला गेलो तर हे येतात। मीटिंग लावा आणि एक करायला टेम्पो द्या, जेणेकरून 100-200 गाड्या असतात पण टेम्पोनंतर बाहेर उभ्या राहून जे बी जागा त्याची पूर्व नियोजन द्या, ती जास्त वाहनं बसते बरोबर शॉर्टकट द्या, पुन्हा राहणार आणि ती दिल्यानंतर जर आम्ही गाड्या जर बाहेर लावला तर तुम्ही केलेल्या कारवाईला आम्ही अजिबात आडवा येणार, स्वतःहून जाणार। मात्र त्यांच्या आरोपांचं योग्य उत्तरही नगरपंचायत प्रशासन देऊ शकलं नाही। साहेब, गेली अनेक वर्ष आम्ही या रस्त्यावर गाड्या लावत होतो। ज्यावेळी ब्रिज बांधायचा वेळ आला त्यावेळी आम्ही सांगितलं आम्हाला पार्किंग द्या, आम्ही इथनं जातो। त्यावेळी काय करार झाला, एक तोंडी करार झाला की नगरपालिकेने काय सांगितलं आम्ही तुम्हाला पर्यायी जागा देतो, तोपर्यंत ब्रिजच्या खाली गाड्या तुमच्या असू दे, असा विषय त्यावेळी झालेला होता। आणि म्हणून आम्ही जोपर्यंत आम्हाला टर्मिनल देत नाही किंवा गाड्या लावायला पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत गाड्या आम्ही कुठे नाही यायच्या त्या तरी सांगा ना, अमुक ठिकाणी लावा या काढा आणि अमुक ठिकाणी। शेवटी आम्ही टॅक्स भरतो गव्हर्नमेंटला आणि मग टॅक्स भरल्यानंतर आम्हाला कुठेतरी लावली पाहिजे। रस्त्यावर लावली तर हे होणार, ट्रॅफिक जाम होणार। त्यासाठी आम्ही याला विरोध करतोय आणि आम्ही सन्माननीय पालकमंत्री, प्रांतसाहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा करू आणि ही कारवाई करत असताना हे कोणालाच विश्वासात घेत नाहीत। फक्त पोलिसांना आणि आरटीओला फोन लावतात, धमकी देतात की गाडी टोचनने उचलणार। कसं वाटतंय सांगा बघू, पोटासाठी केलेला धंदा एखाद्याची टोचन लावणार म्हणून गाडी तो पैसे देतो, टॅक्स भरतो, सगळं करत असताना तर लोकांना वाईट वाटते ना। आणि म्हणून सगळ्या लोकांनी मला बोलून घेतलं आणि याला विरोध करा, आम्ही तुमच्या पाठीचे म्हणून सांगितलं। जोपर्यंत टर्मिनल जागाची जोपर्यंत गाडी लावायला देत नाहीत तोपर्यंत गाड्या इथनं हलवणार आम्ही नाही। मात्र दिवसभरात कारवाई काही होऊ शकली नाही। साहजिकच ही अधिकारी मंडळी केवळ सोपस्कार पूर्ण करण्यासाठी, केवळ कागद रंगवण्यासाठी इथं आली होती का असा प्रश्न आता कणकवलीकर विचारतात। नगरपंचायत, आरटीओ व कणकवली पोलीस यांनी साधारणपणे सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कारवाई सत्र सुरू केले आणि ते साधारण दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास संपले आहे। पण त्यानंतर आपण पाहू शकता की उड्डाण पुलाखाली आता परिस्थिती कशी आहे। उड्डाण पुलाखाली असणारी वाहने अगदी जशी होती तशीच आहे। येथील स्टॉलधारक, येथील सर्व फळ विक्रेते हे कुठेही अद्याप केलेले नाही, सर्वजण आपापल्या जागी तसेच आहे। साहजिकच पुन्हा एकदा प्रश्न पडतो की ज्यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी साधारणपणे 1-1.5 महिन्यापूर्वी कणकवली शहरात उड्डाण पुलाखाली असलेली अतिक्रमणे हटविण्याच्या ज्या सूचना दिल्या होत्या त्यानंतर संबंधित अधिकारी मंडळी येथे ज्यावेळी दाखल झाली होती ती दाखल झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी फक्त कारवाईचं नाटकच केलं होतं। आज पुन्हा एकदा ही मंडळी तशीच दाखल झाली आहेत आणि पुन्हा एकदा ही कारवाईचं फक्त नाटकच फक्त उगारलेलं आहे। साहजिकच कोकणसात लाईव्ह व दैनिक कोकणसात यांनी जो प्रश्न उपस्थित केला होता की कणकवली शहरातून गेलेल्या उड्डाण पुलाखालील जागा मोकळा श्वास कधी घेणार, हा प्रश्न अर्थातच अद्यापपर्यंत अनुत्तरितच राहिला आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल। सावंतवाडी तहसील कार्यालयात सोमवारी महसूल सप्ताह पार पडला। त्याचप्रमाणे महाराजस्व समाधान शिबिरही राबवण्यात आलं। आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं।
विविध उपक्रम या निमित्तानं राबवण्यात आले। यावेळी प्रांताधिकारी हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील यांच्यासह शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते, शासकीय कर्मचारी उपस्थित होते। आज महसूल सप्ताह अंतर्गत आपण छत्रपती शिवाजी महाराज अभियान हे राबवत आहोत। तर या अभियानाचा उद्देश आहे की सर्वसामान्य लोकांना जे रेशन कार्ड, दाखले, त्याचबरोबर जे काही त्यांची प्रलंबित कामं आहेत त्या कामाबद्दल त्यांनी आमच्याकडे अर्ज दिल्यानंतर त्यामध्ये आपण जर काम होण्यासारखं असेल तर त्वरित करतो किंवा त्याच्यानंतर काही डॉक्युमेंटची पूर्तता केल्यानंतर आपण त्यांना त्या पद्धतीने लाभ देत आहोत। परंतु मी आज इथं उभा आहे की मागील गेल्या 1 वर्षामध्ये जे सावंतवाडी तालुक्यामध्ये जे आम्ही काम केलं त्याचा लेखाजोखा आज मी तुमच्यासमोर 2 मिनिटांमध्ये मांडणार आहे। तर महत्वाचं म्हणजे सर्वांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे 7/12। तर त्या 7/12 संगणकीकरण करत असताना बऱ्याच ज्या चुका झाल्या त्याच्यामध्ये पोट खराबानं होत नाही, कुणाचं क्षेत्र चुकलेलं आहे, कुणाच्या नावामध्ये बदल झालेला आहे, असे बरीच प्रकरणं आमच्याकडे येतात। तर अशा प्रकरणांचा प्रायोरिटीने आम्ही निपटारा करून जवळपास 164 इतकी संख्या आहे की ज्याच्यामध्ये आपण गेल्या वर्षामध्ये 154-155 प्रकरण मंजूर केलेले आहे। त्याचबरोबर अजून ह्या महाराजस्व अभियानमध्ये आपण एक स्पेशल ड्राईव्ह घेतला होता की पूर्वी 7/12 मोठ्या भावाचंच नाव एकत्र कुटुंब मॅनेजर असं लिहिलं जायचं आणि इतर भावांचं नाव हे फक्त वारस रजिस्टरला असायचं। तर त्या लोकांना आपण 7/12 नाव नसायचं। तर आम्ही सर्व तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्या मार्फत एक विशेष मोहीम राबवून 78 लोकांचं सहिस्सेदार नावं आम्ही त्याच्यामध्ये या वर्षामध्ये लावलेले आहेत। त्याचबरोबर बऱ्याच महिलांचं लग्नानंतरचं नाव बदलतं, 7/12 अपडेट होत नाही, तर असे 130 राजपत्र आम्ही मंजूर केलेले आहेत। त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे संजय गांधी निराधार योजना आहे। त्याच्यामध्ये मला सांगायला आनंद वाटतो की या वर्षभरामध्ये आम्ही 6 मीटिंग घेतल्या आणि त्याच्यामध्ये 1206 इतकी प्रकरणं आम्ही संजय गांधींची मंजूर केलेली आहे। त्याच्यामध्ये म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधली 598 आहेत, श्रावण बाळ निवृत्ती योजनामधली 473 आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनामधले 43 आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजनामध्ये 14 आहेत, इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांग निवृत्ती योजनामध्ये 7 आहेत आणि ज्या कुटुंबातला ज्या दारिद्र्य कुटुंबातला कर्ता पुरुष निधन पावला तर अशा दारिद्र्य कुटुंबातल्या महिलेला 20,000 रुपये राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेचे दिले जातात। अशा आम्ही 6 प्रकरणं मंजूर केलेले आहेत। तर अशा प्रकारे आपण काम केलेलं आहे। आणि त्यांनाच महसूल आखाडा सुद्धा आपण साजरा करतो। या निमित्ताने नागरिकांना केली आपले पाहिजे हे सगळे आज जरी आपण या ठिकाणी 3 मंडळाच्या लोकांना बोलवलेलं असलं तरी तिन्ही तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम चालू आहे। आणि विशेषतः या छत्रपती शिवाजी महाराजांनी लोककल्याणाचा वारसा महाराष्ट्राला दिला आहे। उत्कृष्ट प्रशासन कसं असावं याचं त्यांनी ध्वजसंवर्धन संपूर्ण जगाला दिलं। त्यांच्या नावाने जे महाराजस्व अभियान चालवलं जातं त्याच्यामध्ये किती भाग आहे या सर्वांचं आज या ठिकाणी अंमलबजावणी होते। आज
विशेष अशा पत्रकार परिषदेसाठी आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलंय. सगळ्यांचं मी स्वागत करतो. माझ्यासोबत महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर ताई, आमच्या जिल्ह्याचे महामंत्री अर्थात जिल्हा सरचिटणीस रणजित देसाई साहेब, आमचे उपाध्यक्ष बाळू देसाई, आमच्या जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य सुहास गौंडळकर, वृंदा गौंडळकर ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब 2 जुलैला महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष झाले भारतीय जनता पार्टी. आणि त्यानंतर त्यांनी संघटनात्मक काम असेल किंवा अभियान असतील तर सगळ्याकडे थोडं वेगळ्या पद्धतीने नियोजनबद्धरित्या लक्ष देण्याचं हे सुरुवात केली. 22 जुलैला आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस होता 55. त्यानिमित्ताने सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक रक्तदान अभियान एक राबवलं. आणि ते अभियान इतकं यशस्वी झालं की त्याचा एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला. एका राज्यात एकाच दिवशी 1088 ठिकाणी संकलन केंद्रांवर आणि 78,313 बॉटल रक्त जमा झालं. आणि अशा पद्धतीने त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने एक अभियान, याच्या पूर्वीचं जर रक्त संकलनाचा जर आकडा तुम्ही बघितला असेल तर तो सेनेच्या नावावर होता आणि तो 25,000 होता काही दिवसापूर्वी. तिपटीपेक्षा जास्त मोठा हा एक प्रयत्न केला. आता दुसरा एक विषय असं वाटेल की एवढं रक्त एका वेळी गरज काय, तर आता कॅन्सर सारख्या आजारावर प्लाझ्मा वगैरे तयार करण्यासाठी हे सगळ्याचा उपयोग करतो. नंतर मग मन की बात हा कार्यक्रम दरवर्षी दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी असतो. त्या कार्यक्रम सुद्धा साधारणतः महाराष्ट्रामध्ये 21-22 हजार बूथवर होत होता. महाराष्ट्रामध्ये 1,06,000 बूथ आहेत. त्यांनी त्या महिन्यामध्ये काही सरकारचे काही निर्णय झाले. त्या निर्णयाचे पत्रकच आणि बूथवरच्या लोकांना आमंत्रण अशा प्रकारचं एक पत्रकच छापायला लावलं आम्हाला प्रत्येक बूथवर. आणि ते लोकांना दिल्यानंतर कार्यक्रम यावेळी 59,000 झाले. सांगण्याचा उद्देश असा की कोणते अभियान हे एकदम तपशीलवार त्याचं एकदम सूक्ष्म नियोजन करून राबवण्याची आपल्या प्रदेशाध्यक्षांची पद्धत आहे. तर असंच एक नवीन अभियान येत्या 9, 10, 11 आणि 12 या तारखांना संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये संपन्न होणार आहे. त्या अभियानाचं नाव आहे एक राखी आपल्या लाडक्या देवाभाऊसाठी. एक राखी लाडक्या देवाभाऊसाठी. रक्षाबंधनाचा सोहळा साजरा होतोय किंवा उत्सव साजरा होतोय आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या ज्या 2 कोटी महिलांना, भगिनींना लाडकी बहीण भेट मिळालेली आहे, त्या भगिनींकडून एक राखी आणि एक शुभ संदेश अशा प्रकारचं हे सगळं मटेरियल हे सगळं जमा होणार आणि ते देवेंद्रजींना दिले राहणार. आपल्या सिंधुदुर्गामध्ये 921 बूथ आहेत. प्रत्येक बूथवर 100 किमान 100 राख्या असं ते गणित आहे. महाराष्ट्रामध्ये 1,00,000 बूथ, त्याच्यावर 100 केलं तर 1 कोटी, 2 कोटी यांच्यापैकी 1 कोटी. आणि जिल्ह्याचा आकडा केला तर 920, 90,000 म्हणजे 1,00,000. तर आम्ही 1,00,000चं नियोजन आजच आमची कार्यशाळा पार पडली आणि त्याच्यामध्ये 1,00,000 राख्या संकलित करून आम्ही त्या पाठवणार. तर त्यासाठी प्रदेशाने एक यंत्रणा राबवलेली आहे. विशेष असा प्रिंट केलेला एक लिफाफा आमच्यापर्यंत येणार आणि तो प्रत्येक बूथवर 100 लिफाफे आपण देणार त्यांना. तो लिफाफा घेऊन आपण भगिनींकडे जायचं आणि त्या भगिनीने आपल्या स्वतःकडची एक राखी आणि 2 ओळीचा धन्यवाद असेल, शुभेच्छा असतील आणि काय असेल असा मेसेज तो त्यात टाकून तिने
ते पॅकेट बंद करून द्यायचं, आपलं नाव नंबर त्याच्यावर नोंद करायचा. मग गावागावातल्या या सगळ्या राख्यांची लिफाफे आहेत ते आम्ही, आमची 14 मंडळ आहेत, त्या मंडळाच्या ठिकाणी जमा होतील. 11 तारीखला संध्याकाळी, 12 तारीखला ती जिल्ह्याच्या ठिकाणी जमा होतील, जिल्हा कार्यालय. आणि मग त्यानंतर ती प्रदेशाकडे, देवाभाऊंकडे जातील. अशा आमचे संघटनात्मक 80 जिल्हे आहेत. तर आपल्याकडे या अभियानासाठी आमच्या श्वेताताई ज्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत त्या या अभियानाच्या संयोजक आहेत. संदीप साटम म्हणजे जिल्हा सरचिटणीस आहेत, ते आमच्या बेसिक कडून त्याचे संयोजक आहेत. आणि मग मंडळ स्तरावर जिल्हा परिषद, पंचायत समिती, शक्ती केंद्र, बूथ अशी आमची जी एक पंचस्तरीय रचना आहे तिथपर्यंत त्याचे प्रमुख नेमलेले आहेत. झालं ना, मंडळ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, शक्ती केंद्र आणि बूथ इथपर्यंत त्याचं प्रमुख, त्याचं आज नियोजन झालं. उद्या परवापर्यंत हे सगळे लिफाफे पोच होतील आणि 9 तारीखपासून हे अभियान सुरू आहे. ज्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने लाडक्या बहिणींना एक दिलासा दिला किंवा त्यांना आत्मनिर्भर होण्यासाठी किंवा त्यांना सन्मान देण्यासाठी म्हणून हे पाऊल उचललं, तर त्यांना अनोख्या पद्धतीने धन्यवाद या सगळ्या भगिनींकडून जाणं अपेक्षित आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही असं आवाहन करतो की समजा आमचा कार्यकर्ता एखाद्या भगिनीकडे पोहोचला नाही तरी सुद्धा, आणि एखाद्या भगिनीला वाटतं की माझी राखी देवाभाऊपर्यंत पोहोचायला पाहिजे, तर आमची जी कार्यालय आहेत तालुक्याच्या लेवलला, जिल्हा लेवलला, तिथे त्या भगिनी आल्या तरी आम्ही ते आपण त्यांच्या संदेशाने राखी स्वीकारू. तिथे लिफाफा असेल त्यामध्ये ते स्वीकारते. अशा पद्धतीचं एक वेगळं अभियानाची आज कार्यशाळा इथे संपन्न झाली मुख्यालयामध्ये. आणि असं एक वेगळं अभियान आपण राबवतो. मला विश्वास आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसं अपेक्षित आहे प्रदेशाला, कारण आमचे प्रदेशाध्यक्ष या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यामुळे 100% 90,000 लागभग राख्या आमच्या इथून संकलित करून आपण पाठवू. आपल्या मार्फत हे थोडंसं याबाबत आम्ही असं आवाहन केलं, असं चांगल्या पद्धतीचं गेलं आणि त्याला जोर लागेल. नेहमीच तुमचं सगळ्यांचं सहकार्य असतं. कोणत्याही अधिकृत परवान्याशिवाय बेकायदेशीरपणे बंदुका तयार करणं आणि साहित्य बाळगल्याप्रकरणी कुडाळ पोलिसांनी मोठी कारवाई केली. कुडाळ तालुक्यातील मोरे माणगाव येथून पोलिसांनी युवकांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 1,17,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईत पोलिसांनी गव्या रेड्याचे, हरिणाचे शिंग देखील जप्त केलं. या प्रकरणी शांताराम दत्ताराम पांचाळ, आप्पा कृष्णा धुरी, यशवंत राजाराम देसाई आणि प्रकाश राजाराम गुरव, सागर लक्ष्मण खाडी यांना अटक करण्यात आली होती. अटक केलेल्यांना सोमवारी कुडाळ कोर्टामध्ये सादर करण्यात आलं. संबंधित आरोपींना न्यायालयानं जरी न्यायालयीन कोठडी दिली असली तरी पोलिसांना आवश्यकता पडल्यास पुन्हा अटकेचे अधिकार राखून ठेवण्यात आले. नांदणी मठातील महादेवी हत्तीण परत करण्याच्या मागणीवरून कोल्हापूरकर संतप्त झालेले असताना आता सावंतवाडीतही सायांची मोहीम राबवली जाणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सोहम पेडणेकर यांनी म्हटलंय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी सोहम पेडणेकर, लॉ स्टुडंट, सावंतवाडीतून बोलतोय. आज तुम्हाला महत्त्वाचा एक मुद्दा आहे, त्याबद्दल आम्ही राष्ट्रपतींना उद्या पत्र देणार आहोत. आणि ते म्हणजे कोल्हापूरमध्ये झालेला नांदणी गावातील हत्तीला नेण्यात आलेला प्रकार. तो त्या हत्तीला सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरने जरी वंतारा किंवा प्रायव्हेट ॲनिमल रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये नेण्यात आलं असलं तरी हे ग्रामस्थ आणि कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक लोकांच्या मनाच्या विरुद्ध चाललेलं आहे. खरं सांगायचं गेलं तर मला राजकीय याच्यात काही बोलायचं नाही, राजकीय याच्यात काही नाही. माझी फक्त एवढीच मागणी आहे आणि माझ्याबरोबर प्रत्येक सावंतवाडी येते करायची की कोल्हापूर जिल्ह्यातील व्यक्तींबरोबर आणि बेळगावातल्या आणि कर्नाटक प्रत्येक जवळपासच्या राज्यातील व्यक्तींवर जो जो अन्याय झालेला आहे हा योग्य नाही, जनभावनेशी खेळणारी गोष्ट आहे. तर माझ्याकडनं राष्ट्रपतींना उद्या एक पत्र लिहिलं जाणार आहे आणि त्यात आम्ही राष्ट्रपतींना एवढेच विनंती करणार आहोत की 1200 वर्षापूर्वीचा हे मठ आहे. हिंदू, जैन प्रत्येक धर्माची या मठाची काहीतरी संबंध लागतो, भावनिक असो, धार्मिक असो.
आणि त्याच मठाला 800 वर्ष पूर्ण ही हत्तीची परंपरा आहे आणि तुम्ही अशीच ही खंडित करू शकत नाही कोर्टाच्या दबावाने, कुठल्याही गोष्टीने, पैशाच्या जोरावर अजिबात ही चालून घेतली जाणार नाही. आणि त्यासाठी आम्ही राष्ट्रपतींनाही विनंती करणार आहोत की आमचा हत्ती आम्हाला परत द्यावा. ही जरी नांदणीची जरी मागणी असली तरी प्रत्येक महाराष्ट्राची भावना आहे आणि याच्यात कुठलंही राजकारण नाही. त्याचबरोबर मी प्रत्येक सावंतवाडीकरालाही मागणी करतोय की त्यांनी आमच्या या स्वाक्षरी मोहीममध्ये सावंतवाडी करणं, नांदणी गावाला जेवढं प्रबळ देता येईल तेवढं आम्ही देऊ आणि त्यात आज रात्रीपर्यंत मला सह्या देऊन आपलं समर्थन दर्शवावं. कारण उद्या 10 वाजता राष्ट्रपतींना हे पत्र मी पाठवेन, पोर्टलनेही पाठवेन आणि रजिस्टर एडीनेही पाठवेन. तर मला सावंतवाडीकरांचं समर्थन हवं, इतर काही नाही. याच्यात माझा कुठलाही स्वार्थ नाही आणि राजकारण भूमिका तर नाहीच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक परिवर्तनासाठी साहित्य हे प्रभावी माध्यम आहे. या विचारातून समक्य साहित्य संसद संस्थेनं कविता वर्षावसाच्या कविता परिवर्तनाच्या या उपक्रमाचं आयोजन केलंय. कणकवली महाविद्यालयाच्या HPCL हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेश केळुसकर यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमात प्राध्यापक प्रवीण बांदेकर, प्राध्यापक राजेंद्र मुंबरकर, अबा शिवरे, सिद्धार्थ तांबे यांच्यासह मान्यवरांनी सहभाग घेतला. कवितांमधून सामाजिक परिवर्तनाची प्रेरणा देणाऱ्या या उपक्रमात नव्या जुन्या कवींच्या रचनांचा रसिकांनी आनंद घेतला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक आबा शिवरे यांच्या काव्यसंग्रहाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. तसेच सुनील तांबे यांच्याही पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. उद्घाटनीय कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संदेश तांबे यांनी केलं. यावेळी कवी आणि रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पावसाला नाही कोणतीही जात, पावसाला नाही कोणतीही जात, ना धर्म ना पंथ ना वर्ण. पावसाला नाही कोणतीही जात, ना धर्म ना पंथ ना वर्ण. एखाद्या माळरानावर जेवढा तो पडतो, एखाद्या उघड्या माळरानावर जेवढा तो पडतो तेवढाच कोसळतो एखाद्या महालाच्या अंगणात. ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी, ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी. कपडे होते करदमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेले घरट्यात राहून. बाप झाला पावसाळा माय उन्हाची काहिली, बाप झाला पावसाळा माय उन्हाची काहिली. करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली, करपून गेले ऋतू भुई वांजोटी राहिली. जोंधळ्याच्या चांदण्याला बाप शिव्या शाप देतो, जोंधळ्याच्या चांदण्याला बाप शिव्या शाप देतो. आढा घेऊन आळाशी ओटी पोटाला बांधतो. वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा. सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा. बालपण माझं सगळं भिजवलं त्याने, बालपण माझं सगळं भिजवलं त्याने. आईसारखं मला थोपटून निजवलं त्याने. वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून नाद, वाळूत रुतली काळी होडकी डोळे मिटून नाद. उंचाडे फकीरमाड चिंब भिजून नाद, उंचाडे फकीरमाड चिंब भिजून नाद. पहिला पाऊस आला की मातीच्या थुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं. पहिला पाऊस आला की मातीच्या धुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं आणि सगळं शरीर उदास होऊन जातं तुझ्या आठवणीने. पहिला पाऊस आला की मातीच्या धुंद सुगंधाने थोडं बरं वाटतं आणि सगळं शरीर उदास होऊन जातं जुन्या आठवणीने. कुठं जायचं म्हटलं की जाताही येत नाही, कुठं जायचं म्हटलं की जाताही येत नाही. तुटक्या पायाचं ओझं सांभाळीत. कुठे जायचं म्हटलं की जाताही येत नाही, तुटक्या पायाचं ओझं सांभाळीत. अर्धवट जळलेली मिलच दिसते डोळाभर.
ती पावसासारखी दिसायची, ती पावसासारखी दिसायची आणि पावसासारखीच हसायची, ती पावसासारखी दिसायची आणि पावसासारखीच हसायची. पण एवढ्यात पाऊस तिच्या डोळ्यात मुक्कामी असतो. महिना संपल्यावर कॅलेंडरवरचं पान उलटावं, महिना संपल्यावर कॅलेंडरवरचं पान उलटावं एवढ्या सहज ती पावसासारखं हसणं विसरून गेली आणि चेहऱ्यावर गोंदून घेतली तिनं एक उदासीन धून. पद्धत होती त्यावेळी, आम्ही आसो शौर्यना आबा म्हणायचो ना, आणि तो अंक काढायला स्वतःच्या देशातले पैसे घालून काही करून धडपड करून अंक काढणार, पण तो अंक जपून ठेवला पाहिजे त्याचं डॉक्युमेंटेशन त्यावेळी काय हे नव्हतं. तर मी आत्ता मला कळलं की आपला महेंद्र भोरे त्याच्यावर काम करतोय आणि महेंद्रला ते अंक पाहिजे आहेत. तर कोणाकडे असतील तर तुम्ही सुनीलला भेटा किंवा आमच्या अनिलजींना, आणि नाहीतर मग खारे पाटलांच्या वाचनालयात असतील तर. हे मी थोडंसं का बोलतोय, कारण ना जसं आपण करतो ना आता हे वर्षावास, तर हा कार्यक्रम ना महत्वाचा आहे. वेळेवर नसायची आणि संमेलन रात्री सुरू व्हायचं संध्याकाळी वगैरे आणि रात्रीपर्यंत चालायचं. अशा वेळी ते केवळ कवितेच्या ओढीने सावंतवाडीमध्ये यायचे, तिथे राहायचे आणि आपल्याबरोबर येताना बऱ्याच वेळा त्यांनी मग ते मगाशी ज्यांची नावं तिथे संध्या असेल किंवा आणखी मंडळी असतील ती सगळी आताची तर मंडळी यांना सुद्धा आपल्यासोबत घेऊन येत असत आणि कवितेचा जागर त्या रात्री व्हायचा त्याला ते उपस्थित असायचे. मला वाटते की सिंधुदुर्ग साहित्य संघ आणि नंतर मग त्यांनी स्थापन केलेलं प्रसंवाद हे नियतकालिक असेल, वार्षिकांना काढायचं ते, आणि अर्थातच ही संस्था सिंधुदुर्ग साहित्य संसद, या दोन्ही संस्थांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या साहित्य चळवळीमध्ये अतिशय मौलिक स्वरूपाची कामगिरी बजावलेली आहे असं मला वाटतं. माणसांना, पशूंना, पुरुषांना आणि एकूणच समष्टीला नाकारण्याचं काम आज आपल्याला पाहायला मिळत आहे. निसर्गाने मात्र या सगळ्यांना कोणत्याही प्रकारे त्यांच्याशी विसंवाद केलेला नाही. म्हणून समदृष्टीचा भाव ठेवून निसर्गाने जी भावना ठेवलेली आहे ती समाजापर्यंत पसरावी आणि ही जी संकल्पना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो. समकाळामध्ये मानवी समाज जाती, धर्मभेद, वंशभेद यांनी विखुरला जात असताना स्वतःला आक्रोशून पाहणाऱ्या या कालखंडामध्ये समग्र समाजाला जोडून घेईल अशा बुद्ध विचारांशी समतोल राखणे हाही या कवितांच्या कार्यक्रमाचा वेगळा उद्देश आहे. सुप्रसिद्ध कवींच्या गाण्याबरोबर विचार प्रवर्तक पाऊस संकल्पनेशी जोडलेल्या अभिवाचकांच्या वाचन शैलीने आणि सुप्रसिद्ध कवितांच्या गायनाने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपन्न करतो. या ठिकाणी उपस्थित अलीकडेच युतीतल्या वादावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे तक्रार केली. याबाबत आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता काय म्हणाले आमदार केसरकर पाहूया. सर, सिंधुदुर्गामध्ये महायुतीवर मिठाचा खडा पडलेला पाहायला मिळतो. भाजप शिवसेनेमध्ये दावे प्रतिदावे होतात. भाजपने तक्रार केली आहे मुख्यमंत्र्यांकडे, यावरती काय? एक गोष्ट अशी आहे, माझी गंभीर अशी भूमिका राहिलेली आहे. युतीमधले पक्षांनी अपक्षामध्ये प्रवेश देऊ नयेत. असे प्रवेश दिले तर युतीमधलं वातावरण खराब होतं. त्याच्यामुळे शक्यतो असे प्रवेश मी सगळेच दाखवलेले नाही, परंतु एकामेकांच्या विरुद्ध विधानं सुद्धा मध्ये येता कामा नये. कुठेतरी संयम बाळगण्याची गरज आहे आणि तो संयम सर्वांनीच बाळगावा. युतीचा धर्म सर्वांनी पाळावं ही सर्वांनाच भाजपच्या जिल्हाध्यक्षाने थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणं तुम्हाला योग्य वाटतं का? शिवसेना नेत्यांनी एक गोष्ट अशी आहे, बघा, मुख्यमंत्री हे शेवटी सर्वांचेच नेते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत एखादी गोष्ट मिळणं काय फारसं त्वरेचं असं नाही. वस्तुस्थिती मी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना सांगेन की अशा तऱ्हेचे प्रवेश आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये दिलेले नाही आहेत आणि शक्यतो आमची हीच भूमिका राहिलेली आहे की युतीने एकत्र लढवावं, युतीने एकत्र काम करावं आणि लोकांना न्याय द्यावा. आणि तीच भूमिका आम्हाला मुख्यमंत्री सुद्धा सांगतात, तो मुख्यमंत्री सुद्धा सांगतात आणि त्याच्यामुळे त्याच भूमिकेचं आम्ही पालन करतो. भाई, जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत ते तुमचे जिल्हा प्रमुख असतील किंवा भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत,
दोघांकडूनही संभाव्य निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढण्याचा नारा देण्यात येतं. काय आपल्याकडे बघा, शेवटी हे निर्णय हे वरिष्ठांकडून होत असतात. काँग्रेसीवर सर्व निवडणुका लढवण्याचा निर्णय झालेला आहे. आम्हालाही तसंच सांगण्यात आलेलं आहे. खालच्या स्तरावर वातावरण चांगलं राहिलं पाहिजे, या दृष्टीने एकत्र काम करावं असे सर्वांना. आपल्या विविध मागण्या प्रलंबित राहिल्यानं मालवण सरपंच सेवा संघटनेनं गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन केलं. महिन्याभरात प्रश्न सुटतील असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. मात्र प्रश्न न सुटल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. हे सरपंच मानधनावर काम करतायत, तुम्हाला शासनाचा पगार मिळतोय, हे अगोदर व्हायला पाहिजे होतं साहेब. आम्ही इथे येऊन विचारणार म्हणून नाही, हे अगोदर व्हायला पाहिजे. येत्या 15 दिवसामध्ये ही परिस्थिती सुधारली गेली पाहिजे. इथे पंचायत समितीत आलेल्या सरपंचाला सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, कारण हे कार्यालयच मुळात सरपंचांसाठी आहे. आणि तसं जर होत नसेल तर पंचायतीचं कार्यालय या ठिकाणचं मालवणचं बंद केलं तरी आमची काही हरकत नाही. विसर पडला असेल तर मी सांगतो ना त्यांना, त्या सूत्रामध्ये 10 सूत्रामध्ये काय काय आहे. कर्मचारी वेतनाप्रमाणे सरपंच मानधन दरमहा काढण्यात यावं. सरपंचांवर कलम 39 प्रमाणे कार्यवाही करताना संबंधित ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी यांच्यावर प्रथम कारवाई करावी. ग्रामपंचायत अधिकारी रजेवर जाताना ग्रामपंचायत कार्यालयाच्या चाव्या जमा करण्याच्या संदर्भात लेखी मार्गदर्शन व्हावं. ग्रामपंचायत अधिकारी रजेवर जाण्याचे आणि बदली आदेश वेळीच सरपंचांना देण्याची व्यवस्था व्हावी. सरपंचांनी पंचायत समितीला दिलेल्या अर्जाची उत्तरं दिली जात नाहीत. त्यांचे गंभीर प्रश्न असलेल्या अर्जाची सुनावणी लावून निकाली काढण्याची प्रक्रिया होत नाही. यामध्ये विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत यांच्याकडे गटनिहाय ग्रामपंचायती असताना अर्जाची वेळीच निपटारा काढण्याची कार्यवाही करावी. पंचायत समिती इथं सरपंच संघटनेला कार्यालय मिळावं यासह अन्य मागण्या मालवण तालुका सरपंच सेवा संघातर्फे करण्यात आल्या होत्या. मात्र यावर काही निर्णय न झाल्यानं सरपंच संघटनेनं गटविकास अधिकारी दालनात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी गटविकास अधिकारी उपस्थित नसल्यानं जिल्हा स्तरावरून अधिकारी उपस्थित झाले. या मागण्यांवर महिन्याभरात निर्णय घेण्याचे आश्वासन त्यांनी दिलं. मागण्या पूर्ण न झाल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. गेले 1.5 वर्ष मालवण तालुक्यातील सरपंच अनेक आपल्या समस्यांसाठी गटविकास अधिकारी यांच्याकडे पत्राद्वारे तसेच या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शनाबाबत चर्चा केलेली होती. परंतु गटविकास अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन सरपंचांना मिळालं नाही. अनेक सरपंचावर कलम 39 अंतर्गत अपात्रतेची कारवाईसुद्धा करण्यात आली. परंतु सरपंचांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली असं माझं मत आहे. आणि गेले कित्येक दिवसांची त्यांची मागणी होती की या ठिकाणी जे BDO आहेत त्यांचा जो कामकाज करण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. या संदर्भातली वारंवार निवेदनं देऊनसुद्धा त्यांनी कुठलीही दखल घेतली नव्हती. गेल्याच महिन्यामध्ये सरपंच संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आंदोलन छेडणार आहोत अशा आशयाचं पत्र दिलं होतं मालवण संघटनेतर्फे, परंतु त्याचीसुद्धा दखल घेतली नाही. म्हणून नाईलाज असतो या ठिकाणी आज हा ठिय्या आंदोलन या ठिकाणी बसावं लागलं. परंतु सन्माननीय CO खेबुडकर साहेब यांनी आपले प्रतिनिधी या ठिकाणी पाठवलेत आणि येत्या महिन्याभरात या मालवण पंचायत समितीचा जो कारभार आहे तो सुधारला जाईल अशा आशयाचं लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनीसुद्धा संपर्क साधून आपण या विषयामध्ये गांभीर्याने लक्ष घालू असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर नितेश राणेसाहेब या ठिकाणचे स्थानिक आमदार जे आहेत निलेश राणेसाहेब यांनीसुद्धा आपले प्रतिनिधी दत्ता सामंत यांना या ठिकाणी पाठवलेलं होतं. त्यांनीसुद्धा अनेक विषयावर या ठिकाणी चर्चा केलेली आहे. या ठिकाणी जे विस्तार अधिकारी असतील, आपल्या खेबुडकर साहेबांनी CO साहेबांनी पाठवलेले प्रतिनिधी असतील त्यांच्यासोबतसुद्धा चर्चा केलेली आहे. आणि येत्या महिन्याभरात या ठिकाणी ही परिस्थिती सुधारेल अशी आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त केलेली आहे. सर्व सरपंचांच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी जे ठिय्या आंदोलन होतं हे आज या ठिकाणी आता मागे घेण्यात येत आहे. येत्या महिन्याभरात जर ही परिस्थिती सुधारली नसेल तर थेट आम्ही COच्या कार्यालयामध्ये बसून ठिय्या आंदोलन करणार आहोत असा इशारा देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जवळजवळ नाही अपात्रतेची कारवाई करण्याचा प्रस्ताव विस्तार अधिकाऱ्यांकडून तो आपल्या गटविकास अधिकाऱ्यांमार्फत जो जातो COकडे तो तशा प्रकारची कारवाई करण्याचे प्रस्ताव यांनी पाठवलेले. म्हणजे काय झालं एकंदरीत इथे PD जाधव म्हणून जे विस्तार अधिकारी होते त्या विस्तार अधिकाऱ्यांनी जो सरपंच एखाद्या विषयावर आवाज उठवेल त्याच्यावरती कारवाई करायची आहे. या अनुषंगाने त्यांना सरपंचांना दोषी ठरवण्याच्या उद्देशानेच ते सूडबुद्धीच्या याने ती कारवाई करण्यासाठी ते प्रयत्न केलेले आहेत. निश्चितच आता या सगळ्या गोष्टीवर
पडदा पडणार आहे आणि जो काय स्पष्ट जे खुलं होणार आहे सगळ्या गोष्टी. 29 सरपंचावर कारवाईसाठीचा पत्रव्यवहार झालेला होता आणि त्यामध्ये आता सद्यस्थितीमध्ये 4 ते 5 सरपंच त्या कारवाईसाठी जे आपल्या याच्यासमोर उभे केलेले आहेत त्यांना, आणि त्याचा निश्चितच येत्या 2-4 या महिन्याभरामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. बघा, काम करत असताना पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ह्यांचा जर समन्वय नसेल तर ग्राम पातळीवर काम होणं अशक्य आहे. त्यामुळे आम्ही त्यांना महिन्याची मुदत दिलेली आहे आणि महिन्याभरात त्यांनी आपला हा कारभार सुधारावा अशी या ठिकाणी अपेक्षा केलेली आहे. आणि महिन्याभरात सुधारलं नसेल तर आम्ही वरिष्ठांकडे त्या ठिकाणी बसणार आहोत आंदोलन करायला. श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे दुसऱ्या श्रावणी सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दुसऱ्या सोमवारची पूजा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, उद्योजक संजय आंग्रे यांच्या हस्ते पार पडले. या निमित्तानं जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, उद्योजक संजय आंग्रे यांचा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सन्मान देखील करण्यात आला. श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील दुसऱ्या श्रावणी सोमवारी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी मोहन दहिकर, जिल्हा पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग आणि संजय आंग्रे, उद्योजक यांना दुसऱ्या श्रावणी सोमवारी पूजेचा मान मिळाला. त्यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली आणि त्यानंतर सकाळी 6 वाजल्यापासून दर्शनासाठी रांगा सुरू झाल्या. नमस्कार. सिंधुदुर्गाची खासी म्हणणाऱ्या कुणकेश्वरमध्ये श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी आम्हाला ह्या कमिटीने बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार आहे. कारण ह्या दुसऱ्या सोमवारी आम्हाला पूजा करायला दिलं त्याबद्दल मी खरोखर आभारी आहे. आणि माझ्या पक्षाकडून आणि माझ्या कुटुंबाकडून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व भाविकांना आणि भक्तांना चांगलं आरोग्य लाभून दे आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन दे मी माझ्या कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. खरोखरच म्हणजे इथे आल्यानंतर प्रसन्न वाटतं, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. माझ्या समवेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक होते आणि खास करून आपल्या राजापूरचे कुणकेश्वरचे भक्त जे पायी बावधनकर हे पायी वारी करतात, ते 11 वर्ष पायी राजापूरहून येतात. नाही बरोबर, त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे. असं म्हणजे कुणकेश्वरच्या यात्रेवेळी तर लाखो भाविक इथे येतात आणि आज श्रावण सोमवारी जे येतील त्यांच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होऊन देईल एवढंच मी कुणकेश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परवाना रद्द करण्याच्या मुद्द्यावरून शिवसेना नेते रामदास कदम यांनी आमदार अनिल परब यांना प्रत्युत्तर दिलंय. सावली बारच्या बाबतीत अनिल परब बदनामी करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सावली बागच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील अनिल परब यांच्याकडून हेतुपुरस्सर उलटसुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स नको, मला राजीनामा पाहिजे. तू राजीनामा मागणार कोण? संबंध काय तुझा येतो? खोटे आरोप करायचे आणि राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण शिल्लक राहणार नाही ना. बाप दाखवून साध्य खाना. मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय, ही अग्रीमेंट बघा. ही अग्रीमेंटची कॉपी आहे. त्याच्यामध्ये शरद शेट्टींचं नाव आहे. शरद शेट्टींचं नाव आहे. यामध्ये कॉलम 6 मध्ये असं म्हटलेलं आहे, यापुढे धंदा चालवण्यासाठी
कबूल करत आहे की चालवणारा कबूल करत आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी सदर जागेत चालवणार नाही, कलम 6 मध्ये लिहिलं आहे. आणि केवळ यामध्ये दिलेल्या नुसार हॉटेलचा धंदा सदर जागेतून मी चालवीन आणि कोणतीही शर्त या करारनाम्यातील ज्याचे उल्लंघन धंदा होईल असं मी करणार नाही, असं कलम 6 मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. चष्मा घेऊन माझा. कलम 7 मध्ये त्यांनी म्हटलं आहे, धंदा चालवणार येथे मालक यांना हमी देत आहेत की सर्व कृत्ये कोणतीही जी केलेली असतील, फौजदारी किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई, दंड आणि इतर दावे धंदा चालविताना जर कोणतेही केले गेलं कोणत्याही अधिकाऱ्याकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील. धंदा चालवणारे हे जबाबदार असतील आणि ग्राहक यांना कोणतेही मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणतेही मालकाची जबाबदारी राहणार नाही, याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणारा असेल. कलम 6 आणि 7 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि असं असताना ज्यावेळेला पोलिसांनी कारवाई केली आणि स्पष्ट झालं की त्यामध्ये ऑर्केस्ट्रा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथे आढळल्या, त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला त्या हॉटेलमधून बाहेर काढला, त्याला टर्मिनेटर नोटीस दिली. हे 13 लायसन्स जमा केलेले आहेत. आणि या महासभेने विधानसभेत कधी काढलं? 18/7 18 तारखेला यांनी विधिमंडळामध्ये काढलं. त्याच्या आधीच 13 तारखेला हे दोन्ही लायसन्स आम्ही जमा केलेले आहेत. हा बसा भाव खाऊन जातोय जसं काय मी विधिमंडळामध्ये विषय काढला म्हणून लायसन्स यांनी जमा केलेत. नाही, चूक. आम्ही नीतिमत्ता म्हणून ज्यावेळेला आम्हाला आढळलं तात्काळ अग्रीमेंट टर्मिनेट केली. हे दोन्ही लायसन्स पोलिसांकडे जमा केले आणि हॉटेल बंद देखील तात्काळ केलं. 2 महिने आधीच हॉटेल बंद करून टाकलं. आणि 1.5 महिन्यानंतर या महाशयाने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात बसवण्यात आलेल्या मशीनचं लोकार्पण आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. रुग्णांना सोयीचं व्हावं यासाठी सावंतवाडीनंतर दोडामार्ग आणि वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात या प्रत्येकी 2 डायलिसिस मशीन बसवण्यात येणार आहेत, अशी माहिती देखील आमदार केसरकरांनी दिली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब, महिला जिल्हा प्रमुख नीता कविटकर, रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक ज्ञानेश्वर एवाळे, डॉक्टर गिरीश कुमार चौगुले, माजी नगरसेवक बाबू कुडतरकर, शर्वरी धारगावकर, सुरेंद्र बांदेकर, देव्या सूर्याजी, परीक्षित मांजरेकर, डॉक्टर सुबोध इंगळे, डॉक्टर संदीप सावंत, डॉक्टर सागर जाधव, डॉक्टर निखिल अवधूत, भारती मोरे, नारायण राणे, पांडुरंग वझराटकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. डायलिसिस केंद्र खरं तर मी आमदार झाल्यानंतर लगेच पहिलं कोकणातील डायलिसिस सेंटर जे शासकीय रुग्णालयामधलं मी माझ्या आमदारनी केलं. त्याच्यानंतर डायलिसिस मशीन्स आली, परंतु आज सुद्धा नाशिक हेल्थ मिशनमधून 2 डायलिसिस मशीन मिळालेली आहेत. त्याच्यामुळे एकंदर मशीनची संख्या ही 5 झालेली आहे. कारण पूर्वीच्या 2 मशीन खराब झालेल्या होत्या म्हणून 2 मशीन अतिरिक्त या हॉस्पिटलला दिलेले आहेत. तो असंच 5 डायलिसिसचं सेंटर हे दोडामार्ग तालुक्यासाठी मंजूर केलेलं आहे. त्याचं काम चालू आहे. 8 डायलिसिसचं सेंटर हे वेंगुर्लासाठी, कारण वेंगुर्ला आणि शिरोडा ही 2 उपकेंद्र आहेत. तर दोन्ही उपकेंद्रात 8 डायलिसिस सेंटर, 8 डायलिसिसच्या मशीन्स या दिलेल्या आहेत.
खरं तर मी ज्याला मुंबईचा पालकमंत्री होतो त्यावेळेला डायलिसिसची संख्या ही मुंबईमधल्या महापालिकेच्या रुग्णालयातली आणि शासकीय रुग्णालयातून जवळजवळ तिप्पट चौपट केली, कारण ही काळाची गरज आहे. डायबिटीसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्याच्यामुळे गरीब रुग्णांना डायलिसिसची सेवा आवश्यक असते आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन याच्यावर विशेष भर देत आहे. म्हणून आरोग्य विभागाचं मुख्यमंत्री धन्यवाद महोदय सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी चांगल्या सोयी या आमच्या जिल्ह्यासाठी आणि मतदारसंघासाठी उपलब्ध. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शक्तीपीठसाठी केसरकरांनी सुचवला नवा ऑप्शन. अनिल परबांवर भडकले रामदास कदम. आणि कणकवलीच्या उड्डाणपुलाखाली अतिक्रमण कायम. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.